सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका. हे बघा आंबे काढतायत. दिसत आहेत का तुम्हाला? आंबेवाला दिसतोय? आंबेवाला दिसतोय का कुठे? हां, प्रत्यक्ष आंबे काढताना बघा कसे काढतात आंबे, सगळ्यांना माहिती आहे. वरती आंबेवाला दिसत नाही तुम्हाला, आंबे काढणारा. हां, प्रत्यक्ष आंबे काढताना कुडाळ तालुका, मुक्काम पोस्ट केरवडे तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. आमच्या गावचे आंबे. हापूस